हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी स्वीट रेसिपीमध्ये बनवलेली आहे रसरशीत अशी बालुशाही। तर बालुशाही घरगुती पद्धतीने कशा प्रकारे मी बनवली, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर बालुशाही बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला मैदा। इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे। तर 2 वाटी मैद्याचं प्रमाण मी इथे दाखवलेलं आहे। तर मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे। त्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे। बेकिंग पावडरचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे। आणि बेकिंग पावडर घालून झाल्याच्या नंतर आपल्याला लागणार आहे तूप। तर इथे 3 चमचे तुपाचा मी वापर केलेला आहे। हे घालून झाल्याच्या नंतर आपल्याला छान मैदा हा मिक्स करून घ्यायचा आहे। तर पूर्णपणे तुपाचं कोटिंग आपल्या मैद्याला झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। तर हा पूर्णपणे मिक्स झालेला आहे आपला। तर आता आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे। तर मळताना एवढी काळजी घ्यायची की आपल्याला जास्त जोर देऊन कणिकप्रमाणे मळायचं नाही आहे। तर हलक्या हलक्या हातानेच आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे। तर थोडं थोडं पाणी घालून मी हलक्या हाताने मिक्स करून घेते। व्हिडिओत दाखवल्या त्याप्रमाणेच आपल्याला फक्त मिक्स करायचे, कारण त्याला फक्त एकत्र करायचे आपल्याला। जर आपण प्रेशर देऊन पीठ मळून घेतलं तर आपले लेयर्स सुटणार नाहीत बालुशाहीला। त्यामुळे हलक्या हलक्या हातानेच आपल्याला ते एकत्र करून घ्यायचे। पीठ आपलं मळून होते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि व्हिडिओ जर माझे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। आणखी थोडंसं आपल्याला पाणी घालून हे पीठ एकत्र करून घ्यायचे। तर इथे बऱ्यापैकी आपलं एकत्र करून झालेलं आहे। अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। तर पहा, याला क्रॅक्स वगैरे आलेले आहेत, काही हरकत नाही आहे, अशाच पद्धतीचं आपल्याला हवं आहे। तर आता हे आपण साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत पाक करून घेऊयात। तर इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे। आपल्याला अगदी एकतारी पाक असा करायचा नाही आहे, फक्त साखर मेल्ट करायची आहे पाण्यामध्ये। 10 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर तो पाक ठेवायचा आहे। आणि 10 मिनटं झाल्याच्या नंतर इथे आपलं पीठ देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे। आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपण हाताने दाब देऊन हे पीठ पसरवून घेऊयात आणि कटिंग आणि फोल्ड करून घ्यायचे। तर इथे मी दाखवते त्याप्रमाणेच आपल्याला हाताने असं दाब देऊन पसरवून घ्यायचे। आपल्याला ते लाटायचं नाही आहे। तर अशा पद्धतीने हलक्या हलक्या हातानेच त्याला पसरवून घ्यायचे आणि पुन्हा कट करून फोल्ड करून घ्यायचे। याने काय होणार आहे, आपल्या बालुशाहीला छान लेयर्स येणार आहेत। तर ही प्रोसेस आपल्याला 3 ते 4 वेळा करून घ्यायची आहे। तर मी ही 4 वेळा करून घेतलेली आहे। कमीत कमी 4 वेळा तरी झाली पाहिजे, त्याने लेयर्स येतील। तर झाल्याच्या नंतर इथे अशा पद्धतीने मी याला कट करून घेतलेली आहे आणि त्यातली एक भाग उचलून घ्यायचा आहे आपल्याला। आणि मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे रोल करायचं आहे आपल्याला आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे आहेत। तर जेवढ्या आकाराची तुम्हाला बालुशाही करायची आहे तेवढे इथे सुरीने कट करून घ्यायचे आहे। तर इथे मी 4 भागामध्ये कट केलेले आहेत आणि हलक्या हाताने आपण त्याला गोल करून घेणार आहोत। अगदी हलक्या हातानेच करायचा, दाब दिला तर आपल्या बालुशाहीला लेयर्स येणार नाही आहेत। तर अंगठ्याने असा प्रेस द्यायचा आहे मध्ये। तर अशा पद्धतीने आपण सगळे बालुशाही इथे तयार करून घेणार आहोत। तर मस्त इथे आपल्या बऱ्यापैकी बालुशाही करून झालेले आहेत आणि आपलं तेल देखील बऱ्यापैकी गरम झालेलं आहे। आणि आपण यामध्ये आता बालुशाही तळून घेऊयात। मीडियम गॅसवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायच्यात। तर इथे साधारण मी 7-8 बालुशाही एका टायमिंगला तळून घेणार आहे। अजिबात ते चिकटत नाही एकमेकांना। तर तेलामध्ये बसेल तेवढ्या आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो।
फक्त एवढी काळजी घ्यायची की ते फुलून थोडेफार मोठे होतात, त्यामुळे अगदी जास्त देखील टाकायचे नाही आहेत. बेकिंग सोडा वापरल्यामुळे ते छान फुलणार आहेत आपल्या बालुशाही. आणि आपण जी कटिंग आणि फोल्डची मेथड केली आहे त्यामुळे छान लेयर्स येणार आहेत. तर मस्त असे आलटून पलटून आपण गोल्डन कलर येईपर्यंत इथे बालुशाही तळून घेतलेली आहे. पहा, मस्त असे लेयर्स देखील सुटलेले आहेत. लेयर्स सुटल्यामुळे आपण याला जेव्हा पाकामध्ये टाकू त्या लेयर्समुळे पाक आतमध्ये छान मुरला जातो. तर अशा पद्धतीने मी अर्धे करून घेतलेले आहेत आणि ते पाकामध्ये बुडवून एक 10 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचे. तर दुसरी बॅच देखील मी तळून घेते. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे बालुशाही 10 मिनटं पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर 10 मिनटं झाल्याच्या नंतर मी इथे सर्व करून दाखवते तुम्हाला. तर सगळे बालुशाही आपले इथे झालेले आहेत, पाकामध्ये छान मुरलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आवडत असल्यास यावर डेकोरेट करण्यासाठी तुम्ही ड्रायनट्सचा वापर करून घेऊ शकता. इथे मी पिस्ते वगैरे घालून घेतलेले आहेत. तर तयार झाली आपली मस्त रसरशीत आणि गोड अशी रेसिपी बालुशाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.